सगळ्या गोव्याच्या पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो। मी ॲडव्होकेट संतोष मळवीकर। रविवारी मी माझ्या काही मित्रांसोबत इकडे गोव्यामध्ये येत होतो आणि गोव्यामध्ये येत असताना आमचे 4-5 मित्र माझ्या सोबत होते। दोडामार्ग गोवा जी बाउंड्रीवरती जे काही पोलीस होते तिथं आम्ही आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितले की ड्रायव्हिंग लायसन्स दाखवा। मी सगळे डॉक्युमेंट दाखवले। सगळे डॉक्युमेंट दाखवल्यानंतर मी ड्रायव्हिंग लायसन्स घरी विसरलो होतो आणि ती ड्रायव्हिंग लायसन्स विसरल्यानंतर मी त्यांना विनंती केली की मी घराकडून मागून घेतो। मात्र ते म्हणाले 500 रुपये तुम्हाला द्यावे लागतील। मी लगेच त्यांना सांगितले की 500 रुपये देतो, मात्र पावती द्या। मग मी खिशातून काढले 500 रुपये आणि त्यांना दिले 500 रुपये। 500 रुपये दिल्यानंतर त्यांनी पावती द्यायला नकार दिला। मी त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही खूप चुकीचं करता। एक ॲडव्होकेट असून सुद्धा जर तुम्ही जर माझ्यानं पैसे घेऊन जर पावती देत नसाल तर मी तुमच्यावरती ॲक्शन घेणार। आणि तसंच मी गोव्यामध्ये आलो आणि संध्याकाळी परत मी 8 वाजता रिटर्न जात असताना त्याच स्पॉटला कर्नाटकची एक गाडी आली होती आणि ती कर्नाटकच्या गाडीमध्ये 5 मुलं होती, ज्याच्यामध्ये ड्रायव्हर जे होते ते नॉन ड्रिंकर होते, चांगलं सभ्य मुलगा होतं, त्यांच्याकडे डॉक्युमेंट होते, सगळं काही होतं। तरी सुद्धा त्यांच्याकडे पैशांची त्यांनी मागणी केली, त्याच लोकांनी, तेच पोलीस ऑफिसरने। आणि ते पैशाची मागणी केल्यानंतर त्या मुलांनी सांगितलं आम्ही का पैसे देऊ, कारण आमचा ड्रायव्हर तर पिलेला नाही, डॉक्युमेंट तर सगळे आहेत। त्यावेळेला त्याला गाडीतनं बाहेर काढले आणि त्याला मारहाण केली। आणि माझी जेव्हा गाडी तिथं आली तेव्हा ती मुलं मला प्लीज हेल्प म्हणून जोरात ओरडायला लागली। मग मी गाडीतून उतरल्यानंतर त्या मुलांना सांगितलं तुमची काय चूक झाली, त्यांना मग थोडा न्याय देण्याचा प्रयत्न केला। मग मी त्या पोलिसांना एकच प्रश्न विचारला, तुम्ही प्रत्येक वेळी आम्हाला ड्रायव्हिंग लायसन्स विचारताय, डॉक्युमेंट विचारताय, RC विचारताय, मग तुम्ही कायद्यामध्ये आहे काय? मग ते म्हणले काय झालं, तुम्ही पोलीस आहात, मग तुमची नेम प्लेट का नाही आहे? तुम्ही पोलीस असेल तर तुमचा ड्रेस का नाही आहे? तर ते म्हणले तू सांगणार कोण? मग लगेच मी मोबाईल काढला आणि समोर धरला आणि म्हटलं थांब आता उत्तर दे म्हटलं। आणि उत्तर दे म्हटल्यानंतर ते पळायला लागले म्हटलं 4ही पोलीस होते, ते 2 मिनिटात सगळे पोलीसच गायब, पोलीस स्टेशनमध्ये सगळेच गायब झाले। कुणाच्याही अंगावरती ड्रेस नव्हता, ज्यांच्या अंगावरती ड्रेस होता तिथे नेम प्लेट नव्हती आणि एक जो त्रयस्थ माणूस होता, 3rd पर्सन होता, तो डायरेक्ट वसुली करत होता। मग मी तो व्हिडिओ स्वतः वकील असल्यामुळे दुसऱ्या दिवशी मी व्हायरल केला आणि तो व्हिडिओ एवढा गेला की सगळ्या महाराष्ट्रावर गोव्यामध्ये गेला। त्याच्यानंतर आज SP साहेबांनी मला बोलून घेतले। SP साहेबांनी बोलून घेतल्यानंतर आता ती मीटिंग झाली, ते 3 वाजता बाकीचं स्टेटमेंट घेणार आहेत। त्यांनी मला सांगितलं की जे काही डॉक्युमेंट असतील ते द्या। मात्र मी त्यांना आता तेच सांगितलं की तुम्हाला मी फोटो दिलेत, ते पोलीस कोण आहेत ते दिलेत, अनेक मी असा व्हिडिओ दाखवतो ज्याच्यामध्ये ते पोलीस डायरेक्ट पैसे घ्यायलेत, असा व्हिडिओ दाखवतो म्हटलं। आणि तो व्हिडिओ मी आता दाखवून आलो, तो अजून मी व्हायरल केलेला नाही। मग मला सांगा, जर आम्ही टुरिस्ट जर असे बाहेरचे जर गोव्यासाठी, गोवा आमचं आहे, कोल्हापूरवाले काही फार लांबचे नाही, मराठी माणसं दूरची नाही आहेत, आम्ही प्रेमाखातर इथं येतोय आणि इथं आल्यानंतर जर असा जर आम्हाला त्रास होत असेल, प्रत्येकाला दररोज इन्सिडेंट घडतात सांगा, मग कुठेतरी आवाज उठवला पाहिजे। मी जर हा आवाज शांत केला असताना तर ते पोलीस तसेच राहिले असते। म्हणून मी त्यांचे फोटो, पैसे घेतलेल्यांचे ते सगळे मी व्हिडिओ व्हायरल केला आणि आता एक असा व्हिडिओ मी तुम्हाला व्हायरल करणार आहे ज्याच्यामध्ये ते पोलीस डायरेक्ट पैसे घ्यायले त्यांच्याकडून। हेच मला फक्त सांगायचं आहे की जेव्हा आम्ही टुरिस्ट येतो ना, टुरिस्टने एवढा त्रास नको आहे पोलिसांचा, आम्ही कंटाळलो अक्षरशः। आणि आमच्या इथं कसं होतंय, महाराष्ट्रातून ना चिकन जे आहे ना ते तिथून येते, त्याच्यामुळे बिचारे सगळे ड्रायव्हर असतात, दूध आहे ते तिकडनं येते, भाजीपाला त्यांच्याकडे येते, मग दररोज यांना 100 रुपये रस्त्यानं देत यायचे। किती पैसे द्यायचे या लोकांना बरं? देत असताना ते जर ड्रायव्हर जर थांबले ना तर बघा ना, सगळं जे काय येते ते तिथून येते आणि प्रत्येक माणसाला पोलीस हॅरेसमेंट करतात। मग पोलीस हॅरेसमेंट जी आहे ना ती थांबली पाहिजेत। आणि जे माझी मागणी एकच आहे, डिमांड, जे 3 पोलीस जे आहेत, जे मी आता दाखवलेत, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजेत। आम्ही पुरावे तुम्हाला दाखवलेले आहेत, पैसे घेतलेले तुम्हाला हे केलेलं आहे। मग एवढं जर तुम्हाला देऊन सुद्धा जर तुम्ही काही करत नसाल तर मात्र आम्हाला मग मोठी ऍक्शन, आम्हाला आंदोलन करावं लागेल। तुम्ही कंप्लेंट ऑफिशियल केली आता ती आज घेता येत। ऍक्च्युली मी फक्त सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकला होता आणि मी आपल्याला ओळख करून देतो। मागे सुद्धा एकदा काय झालं होतं, आसगाव आपल्याला माहिती आहे, आसगाव तिथे एक वन वे होता बघा, तो वन वे बेकायदेशीर होता। मागच्या वेळेस पण मी एकदा आलो आणि परत तिथे मला आंदोलन करावं लागलं। आंदोलन केल्यानंतर तो वन वे त्यांनी बंद केला। मग तो वन वे कशासाठी होता? फक्त पैसे काढण्यासाठी। मी जर चुकीचं केलं असतं तर तो वन वे काय बंद करायची गरज होती? तिथले आमदार सुद्धा आवाज उठवले होते, तरी सुद्धा तो वन वे बंद झाला नव्हता। आम्ही मागे येऊन तिथं आवाज उठवला। आमची इच्छा एकच आहे, गोव्यामधले टुरिस्ट जे आहेत, परदेशातले लोक पूर्वी किती यायचे, आता सगळे बंद झाले। परदेशी फॉरेन टुरिस्ट तर येतच नाही आहेत, जे आहे ते इंडियन येत आहेत। मग इंडियन लोकांना एवढा त्रास देणं बरोबर नाही आणि हे कुठंतरी पोलिसांच्या हातात आहे आणि पोलिसांनी याच्यामध्ये सुधारलं पाहिजे। आज मी तिथूनच आलो, आज तेच पोलिसांना व्यवस्थित ड्रेसवरती आहेत, काही त्रास नाही आहे, काही नाही, एकदम व्यवस्थित आहेत। मग तुम्हाला प्रत्येक वेळी आम्ही ऍक्शन घेतल्यानंतर तुम्ही तसं वागणार काय? नाही ना। आता आज मात्र आहेत, मी बघितले तेच होते, मी त्याला सांगितलं बरं मी स्वतः ॲडव्होकेट असताना तू 500 रुपये घेतोस आणि पावती देत नाही, पण त्या मुलांना मारायची काय गरज होती सांगा? APK ह्या लोकांना खूप त्रास द्यायलेत लोकांना, एव्हन महाराष्ट्रानं कमी आहे तर बाकीच्या लोकांना खूपच त्रास आहे। आणि ड्रायव्हर लोक आमचे ना किमान 1000 लोक तिथून येतात ना, सगळे चिकनवरती सगळे ड्रायव्हर तेच आहेत। प्रत्येकाची 100 रुपये प्रमाणे विचार करा, प्रत्येक ठिकाणी। बरं एका ठिकाणी नाही, तुम्ही 3-3, 4-4 ठिकाणी पैसे घेत आहे आणि SP साहेब जर काहीच ॲक्शन घेत नसतील तर चुकीचं आहे ना। किती पोलीस होते ते? 3 पोलीस होते
आणि एक असा व्हिडिओ आहे तर मी जो तुम्हाला पाठवतो त्याच्यामध्ये ते डायरेक्ट पैसे गेलेत, म्हणजे त्यात तो पण व्हिडिओ आहे. काय कमाल आहे सगळी, म्हणजे एवढे ऍक्शन होऊन सुद्धा जर हिने ऍक्शन घेत नसतील तर ते चुकीचं आहे ना. तुम्ही एसपी ला वगैरे भेटलात का? आता भेटले, डिप्युटी भेटलेत. आता त्यांनी म्हटले आम्ही 100% कारवाई करतोय. आता त्यांनी मला हे जे पत्र दिले ते पुरावे द्या म्हटले, म्हणजे लिगली त्यांना ते द्यावे लागेल ना एक पेन ड्राईव्ह मधून, ते मी देतो म्हटलं. आणि आज उद्यापर्यंत 100% ऍक्शन होणार म्हणून सांगितले त्यांनी. कारण आता बघा त्यांचे चेहरे आहेत, पोलीस आहेत, सगळंच आहे ना. आता ह्याच्यावरती पण जर ऍक्शन घेत नसतील तर मात्र मग कमाल आहे. किती वाजता इन्सिडेंट घडला तुमचा? हा दुपारी 12 वाजता आणि रात्री 8 वाजता. दुपारी 12 वाजता मी पैसे दिले आणि रात्री 8 वाजता इन्सिडेंट मारामारीचा झाला, तो रात्री 8 वाजता झाला. तुम्ही आता कोल्हापूरहून येऊन इकडे बोलताय तर हो. कसं काय, म्हणजे गोव्यात येऊन तुम्हाला असं बोलावं लागतं? येस. त्याच्यावर तुम्ही कसं काय? आमची इच्छा मॅडम एकच आहे की गोवा हा, म्हणजे मी 34 देश फिरलेला माणूस आहे. आशिया, आफ्रिका, युरोप खंड, ऑस्ट्रेलिया फिरलोय. जगामध्ये मी फिरत असताना एकच बघतोय की परदेशातले लोक इथं काय येत होते, कारण इथलं क्लायमेट जे आहे ना हे क्लायमेट चांगलं आहे. आज परदेशातले लोक जे कमी झाले ना ते क्लायमेटमुळे नाही झाले, तिथल्या फक्त सिस्टीमला कंटाळून लोक कमी झाले. आणि ते कमी झाल्यामुळे आता फक्त इंडियन टुरिस्ट इथे येत आहेत. आणि इंडियन टुरिस्टमध्ये कोण आहेत? दिल्लीवाले आहेत, पंजाबवाले आहेत, हरियाणावाले आहेत, महाराष्ट्र आहेत. त्याच लोकांना तुम्ही त्रास दिला तर एक दिवस जसे फॉरेनर आले नाहीत ना, एक दिवस ते पण बंद होणार आहेत. आमची इच्छा एकच आहे की गोव्यामध्ये नाव, जे गोव्याचं जगामध्ये नाव आहे, आज इंडिया म्हणून लोक ओळखत नाहीत, गोवा म्हणून ओळखतात. आणि गोवा म्हणून जर ओळखत असतील तर गोव्याचं नाव मोठं करूया ना आपण. माझी इच्छा एकच आहे, मी गोव्याला बदनाम करण्यासाठी आलो नाही, गोव्याला गोवा सेव्ह म्हणजे मी वाचवण्यासाठी आलोय. गोव्याचं नाव जे आहे ना ते मोठं करण्यासाठी आलोय. मला कमी करायचं नाही. ह्या व्हिडिओतून मला एवढंच दाखवायचं आहे की तुम्ही कुठेतरी सुधाराने आमच्या गोव्याला मोठं करा. आणि जर पोलिसच जर खराब करत असतील तर मग बाकीच्या लोकांनी काय करायचंय? ते म्हणतात आम्हाला हप्ते द्यायचे, हे द्यायचे, ती तुमचं तुम्ही बघा ना. हप्ते देण्यासाठी काय तुम्ही पर्यटकांनाच मारत राहणार आहे? चुकीचं आहे ना. हफ्ते देते काय पोलिसांनी सांगितलं तुम्हाला? हो, आता आहेत ना, पुरावेच आहेत माझ्याकडे, मी देतो ना. ते बोलले की आम्हाला हफ्ते द्यायचे. आता तो पुरावा नाही आहे, ते कसं? येस, मी सांगतो ना तुम्हाला. जेव्हा आम्ही पैसे त्यांना देतोय, बघा आम्ही आता मगाशी त्यांना ते सहज म्हटलं की तुम्ही काय चालवताय, ही सिस्टीमच आहे. आता ती प्रत्येक गोष्ट आम्ही रेकॉर्डिंग करू शकत नाहीये. मात्र जर समजा हप्ते जात नसतील तर ह्यांनी आज त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. बरोबर आहे ना? जर तुमच्याकडे हप्ते येत नसतील, या एसपीच्याकडे हप्ते येत नसतील तर तुम्ही ते 3 पुरावे आता मी देतोय त्यांना सस्पेंड करा ना. मग तुम्ही त्यांना सस्पेंड जर करत नसाल याचा अर्थ ते पैसे तुम्हाला देतात म्हणून. माझं काय चुकीचं आहे याच्यामध्ये? आमची इच्छा एकच आहे की गोवा खूप नाव झालं पाहिजे. पूर्वीसारखा गोवा नाही आहे आता. मी काय म्हटलं, मी 34 देश मी थोडा लेट आहे, मला फक्त एकच क्लिअर करा की तुमच्याकडे जे पैसे मागितले ना ते कशाकरिता मागितले आणि का मागितले तुमच्याकडनं? ते बघा, त्यांनी मी जेव्हा आलो ना डॉक्युमेंट मागितले सगळे. मी त्यांना पीयूसी दाखवली, मी त्यांना सगळं दिलं. फक्त दिलं नाही ते ड्रायव्हिंग लायसन. मी त्यांना काय म्हटलं, ड्रायव्हिंग लायसन सॉरी विसरलोय, घरी आहे. मग ते म्हटले घरी आहे ना तर 500 रुपये द्या, आम्हाला इथे ड्रायव्हिंग लायसन फिजिकली पाहिजेत. मग ठीक आहे, मी माझी चूक मान्य केली. का चूक मान्य केली? जेव्हा तुम्ही चुकताय ना तेव्हा मी काही जास्त बोलत आहे, ओके सॉरी चूक झाली म्हटलं, पॉकेट काढलं आणि 500 रुपये दिले. हे 3 पुरावे आहेत बरोबर. आणि हे 500 रुपये मी त्यांच्याकडे दिल्यानंतर मी त्यांना म्हटलं पावती द्या. काय चुकीचं केलं सांगा? तुम्ही 500 रुपये मागितला, मी 500 रुपये दिले, कारण बिकॉज मी चुकीचं आहे ना, दिले. मात्र जेव्हा पावती मागितली, हे कुठली पावती? आणि ते काहीतरी कोकणीमध्ये बोलले थोडं. मग मी काय केलं, ठीक आहे ओके मी तुम्हाला दाखवतो म्हटलं, तुमच्या पण लक्षात येत नाही म्हटलं, माझ्यासारखा वकील माणसाला जर तुम्ही एवढा त्रास देता तर बाकीच्यांना काय करता सर? म्हणून मी तिथून गेलो. मी पावती मागितली, काय चूक केली सांगा ना? पण पावती का नाही देत? ते पावती दिले तर मग ते लिगली पैसे जमा करावे लागतील ना तुम्हाला. ते पावती दिली ना याचा अर्थ पैसे खिशात गेले ना डायरेक्ट त्यांच्या. आणि दुसरा व्हिडिओ आहे तो, त्यामध्ये काय आहे? आता तो एक व्हिडिओ मी अर्धवट टाकलाय. आता ते डायरेक्ट मी पैसे घेतानाचा व्हिडिओ तुम्हाला टाकतो. मी अजून कुणालाही दिला नाही. मला पण इच्छा आहे की एखाद्याचं आयुष्य बर्बाद होऊ नये. मात्र त्याच वेळेला हा पण आहे की दररोज किती लोकांना सतवणार, किती लोकांना त्रास देणार, त्याच्यामुळे थोडंसं ऍक्शन घ्यावी लागते. आणि तो व्हिडिओ एक होता की कोणतरी कर्नाटकाचे ते तुमच्या बरोबर. येस ते कर्नाटकचे. त्या मुलांचं तेच सांगितलं इन्सिडेंट. ती मुलं जी आली होती ना त्यांचा फक्त ड्रायव्हर जो होता ना तो ड्रायव्हर अतिशय डॉक्युमेंट होते, सगळं होतं. बरोबरची मुलं होती ती ड्रिंक केली होती, कारण ते रिटर्न आपल्या घरी जात होते. पोलिसांना त्यांना काय केले, डॉक्युमेंट आहेत सगळं आहे तरी त्यांच्याकडे 2000ची मागणी केली. मग एक मुलगा काय म्हणायला लागलं, तुम्ही का पैसे मागताय? ड्रायव्हर तर आमचा ड्रिंक केलेला नाहीये, ड्रायव्हर तर चांगला आहे, बाकी आमचा काही संबंध नाहीये गाडीतल्या लोकांचा, मग तुम्ही पैसे का मागताय? असं बोलल्यानंतर त्यांना डायरेक्ट गाडीत धरले, वडले आणि मारत होते. तेवढ्यात मी इथून गोव्यावरून जात होतो, माझ्या समोर हा इन्सिडेंट घडला. ती मुलं माझ्याकडे पळत आली आणि प्लीज हेल्प म्हणून ओरडायला लागली. एक तर मला सकाळचा डोकीत राग होता आणि बघतो तर आणि परत हा प्रकार. मी गाडीतनं उतरल्यानंतर मग पोलिसांना मी जाब विचारला, अरे कशाला लोकांना सतवताय, तुम्ही तरी कुठे आहे? मग ते म्हणजे आम्ही काय चूक करतोय? मग मी त्याला विचारलो, तुझं नेम प्लेट कुठे आहे? तू पोलीस कशावनं? तुझा ड्रेस नाही आहे, तू पोलीस कशावनं? तू कोण सांगणारा? मग लगेच मोबाईल काढला आणि मग शूटिंग केली आणि तो व्हिडिओ मी व्हायरल केला. पोलीस टुरिस्ट लोकांना म्हणजे त्रास देण्याचा प्रयत्न करतात. खूप त्रास, खूप. आणि तुम्ही जर मी दुसरी गोष्ट,
बाहेर आता जर दाखवले ना, मी आता SP साहेबांना तेच सांगितलं, मी 100 कंप्लेंट उद्या देऊ शकतो, 100 कंप्लेंट. एवढ्या लोकांचे फोन येत आहेत ना, लोक कंटाळलेत अक्षरशः. आता महाराष्ट्रातले मराठी येते कुणी येते म्हणून ते बोलतात, UP बिहारचे काय बोलणार, नाही बोलू शकत ते. माझं एकच म्हणणं आहे, मागे मी इथं एक बघितले होते, परेश नाईक म्हणून कोणतरी PI होते. मागच्या वेळेला एकदा त्यांनी एवढं चांगलं काम केलं होतं. काय केले त्यांनी, मागच्या अशीच महाराष्ट्रातली मुलं फिरायला आली होती, त्यांना नेकेड केले होते बघा, आणि त्या एका लॉजवरती म्हणून फोटो काढले होते. मीच होतो त्यावेळेला, त्या मुलांना वाचवायला आलो होतो. तर त्यावेळेला त्या परेश नाईकनं सगळ्यांना पकडलं. मी त्यांना सॅल्यूट केलो आणि गेलो, म्हटलं की खूप चांगलं काम केलं की त्या लोकांना तुम्ही पकडला. ह्यांच्याकडे अपेक्षा येत नाही या, त्या ऑफिसरसारखं काहीतरी करून दाखवा ना. त्यांनी पकडून दिलं त्यांना. आता तुम्ही काय कंप्लेंट फाईल दिली ना, आता झाली कंप्लेंट झाली. आता हे पुरावे होय, आता त्यांनी पुरावे मागितले मॅडम, ते मी फोटो त्यांना दिलेत. त्यांनी सांगितलं की उद्यापर्यंत आम्ही त्यांच्यावरती कारवाई करतोय. आमची इच्छा हीच आहे, कारवाई करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या SP ना आमची विनंती आपल्यामार्फत, तुम्ही सगळ्या पोलिसांची एक बैठक घ्या आणि बैठकीमध्ये सांगा की गोव्याला बदनाम गोवा लोक करत नाहीत, गोव्याचे लोक खूप चांगले आहेत म्हणून आम्ही नेहमी बघत असतोय. गोव्याचे लोक चांगले आहेत, गोव्यातले सगळं जे बदनाम जे केले ना, ते मला वाटते की पोलिसांनीच करायचे. त्याच्यामुळे आम्ही पोलिसांना एवढंच विनंती आहे की बाबा SP साहेबांनी ह्या सगळ्या पोलिसांना बोलवून घ्या आणि त्यांना विनंती करा की टुरिस्टना त्रास देऊ नका. टुरिस्टना वाचवला गोवा वाचणार, टुरिस्टना जर बाद केला ना तर खूप त्रास होणार आहे सगळ्यांना. ओके. आणि आपण सगळ्या मित्रांना विनंती आहे, प्लीज मला जरा समजून घ्या. फार अपेक्षेने आलोय आणि तुम्ही खरंच म्हणजे एका शब्दावरती सगळे आलात, तुमचे धन्यवाद. प्लीज कृपा करून आपण याच्यामध्ये आम्हाला जरा हे करा, मदत करा. थँक्यू. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.